नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लास जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती ओपन करता त्यावेळेस तुम्ही पाहू शकतात की आपल्या चॅनलवरती 11वी 12वी आणि इतर विषयांच्या संदर्भात देखील महत्त्वाचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो। बरेचसे विद्यार्थी हे सगळे व्हिडिओ पाहतात आणि त्यांना त्या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीचा नक्कीच उपयोग होत असेल। येत्या 12वी बोर्डासाठी महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या संदर्भातले काही व्हिडिओ आपण यापूर्वी अपलोड केलेले आहे। तुम्ही जर हे व्हिडिओ पाहिले नसेल तर चॅनलवरती गेल्यावरती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता। सर्व प्रकारचे आपण व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केलेली आहेत आणि व्हिडिओमध्ये नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील। पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा अशा पद्धतीने प्रकरणांनुसार आपण हे व्हिडिओ तयार केलेले आहेत। हे व्हिडिओ तुम्ही पहा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रकरणातल्या कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे याची माहिती होईल। चला तर मग सुरू करूयात इयत्ता 12वी अर्थशास्त्र बोर्ड परीक्षेच्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती। मित्रांनो, आज आपण प्रकरण क्रमांक 5 बाजाराचे प्रकार ह्या प्रकरणाच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती पाहूयात। म्हणजे या प्रकरणातील कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे याची माहिती आपल्याला यामधून होईल। यापूर्वी आपण जे व्हिडिओ अपलोड केले होते त्यामध्ये मी दोन खूप महत्त्वाचे व्हिडिओ मानतो की ते तुम्ही ऐकल्यानंतरच तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये असणाऱ्या प्रश्नांचा उपयोग करून घेता येणार आहे। त्या प्रकरणातले कोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन करायचे आहेत आणि कोणती प्रकरण निवडायची आहेत त्या संदर्भातले महत्त्वाचे व्हिडिओ आहेत। ते दोन व्हिडिओ तुम्ही प्रथम पहा, त्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये असणाऱ्या प्रश्नांची माहिती अभ्यासा। प्रकरण 5 मध्ये असलेल्या कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा जेणेकरून ह्या प्रकरणात विचारलेल्या प्रश्नांचे जास्तीत जास्त उत्तर आपल्याला देता येणार आहे। मी सुरुवातीला जे महत्त्वाचे प्रश्न देतोय त्यामध्ये 3 प्रश्नांचा विचार केलेला आहे। 3 प्रश्न विचारात घेतलेत। पहिला प्रश्न, फरक स्पष्ट करा। हा प्रश्न आपण पाहत आहोत। प्रत्येक प्रकरणातले फरक मी देतोय। त्यानंतर प्रत्येक प्रकरणात असलेले थोडक्यात उत्तरे द्यायचे 4 मार्काचे प्रश्न ते देत आहे आणि तिसरा सविस्तर उत्तरे द्यायचा प्रश्न। अशा 3 प्रश्नांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न आपण अभ्यासतोय। मला खात्री आहे की तुम्ही हे जे मी दिलेले प्रश्न जर केले त्या प्रकरणावरती असलेले तर तुम्हाला खूप सगळ्या प्रश्न कुठेही विचारला तरी त्याची बऱ्यापैकी चांगली उत्तरे देता येतील। पण तुमचे हे प्रश्न पाठ असले पाहिजे। हे प्रश्न पाठ असतील तर कुठेही प्रश्न विचारला तरी तुम्ही त्याचे उत्तर सांगू शकाल। चला सुरुवात करूया फरकाच्या प्रश्नापासून। पहिला फरक आपण ह्या ठिकाणी विचारात घेतलेला आहे, पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारीचा फरक आहे। महत्त्वाचा फरक आहे मित्रांनो, कारण इथं बाजाराचे जे प्रकार आहेत त्या प्रकारांचा फरक विचारला जाण्याची शक्यता आहे। फरक तयार होतात प्रकरणावरती। मग ह्या प्रकरणातल्या फरकांमध्ये तुम्ही आता हा फरक विचारलाय तर कोणते मुद्दे लिहाल ते पण मी तुम्हाला सांगतोय, कसं उत्तर लिहायचं हे पण आपण याच्यातून पाहून घेऊयात। सुरुवातीला अर्थ आणि व्याख्या लिहा, कारण त्याच्यासाठी 1 मार्क मिळणार आहे। बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहितीच नसतं अर्थ आणि व्याख्या लिहिल्यावरती 1 मार्क आहे। इतर कोणतेही मुद्दे लिहून ठेवतात आणि मार्क आपल्याला परीक्षेला मिळत नाही। म्हणून पहिलं काम करायचे तुम्हाला या ठिकाणी अर्थ आणि व्याख्या त्याची लिहायची आहे, कारण त्याच्यासाठी 1 गुण असणार आहे। त्यानंतर कोणतेही 2 मुद्दे एक्स्ट्रा आपण लिहित आहोत आणि त्या संदर्भातील कोणताही तुम्ही मुद्दा घेऊ शकता। मी इथे विक्रेत्यांची संख्या घेतली। इतर आपल्याला या दोन्हीही बाजारांच्या प्रकाराचे खूप सगळे वैशिष्ट्य आहेत, त्या वैशिष्ट्यांमधला फरक तुम्ही सांगू शकता इतर कोणतेही वैशिष्ट्य घेऊन। मी एक विक्रेत्यांचं सांगितलंय, तुम्ही उरलेल्या वैशिष्ट्यांचे कोणतेही मुद्दे घेऊन या ठिकाणी 2 मुद्दे स्पष्ट करा। इथं आपल्याला 1 गुण मिळेल। अशा पद्धतीने 2 मार्काचा फरक आपला कंप्लीट होईल। नेक्स्ट पाहूयात कोणता फरक आहे। दुसरा फरक आहे मित्रांनो, पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धा। याही फरकाच्या संदर्भात प्रथम तुम्हाला व्याख्या आणि अर्थ लिहायचा आहे, त्याच्यासाठी 1 गुण मिळणार आहे। नंतर या दोन्ही प्रकारांच्या संदर्भातील विक्रेत्यांची संख्या तुम्ही सांगू शकता किंवा इतर कोणताही वैशिष्ट्ये जे आहेत या दोन्ही प्रकारांची त्यांचा कोणताही मुद्दा घेऊन तुम्ही स्पष्ट करू शकता, त्याच्यासाठी 1 गुण मिळेल। अशा पद्धतीचा हा फरक तुम्हाला स्पष्ट करता येईल। नंतर जाऊयात तिसरा फरक पाहूयात कोणता आहे, नैसर्गिक मक्तेदारी आणि कायदेशीर मक्तेदारी। ओके, मक्तेदारीच्या प्रकारांवरती आधारित असलेला प्रश्न आहे। पण यावर्षी 25% सिलेबस कमी केलेला असल्याने त्यामध्ये हा नैसर्गिक मक्तेदारी आणि सार्वजनिक मक्तेदारीचे प्रकार कॅन्सल करण्यात आले। ॲक्च्युली सगळे मक्तेदारीचे प्रकारच कॅन्सल झालेले आहेत, त्यामुळे याच्यावरती फरक बोर्डाच्या परीक्षेला येण्याचे चान्सेस कमी आहेत। पण इंटरनल जे परीक्षा होतात तिथं तुम्हाला याच्यावरती प्रश्न येईल, म्हणून याचा अभ्यासही तुम्हाला इंटरनलसाठी फायद्याचा होईल। म्हणून याचाही अभ्यास करून ठेवा। यांचेही व्याख्या आणि अर्थ लिहायचा आहे, त्याच्यासाठी 1 गुण आहे।
त्यानंतर या दोन्हीही मक्तेदारीच्या प्रकारांचं स्वरूप कसं आहे त्याच्या संदर्भातलं तुम्ही फरक सांगा आणि एक उदाहरण द्या, त्याच्यासाठी आपल्याला 1 गुण मिळेल. अशा पद्धतीने 3 मुद्दे आपण ह्या फरकाचे स्पष्ट करणार. नेक्स्ट चौथा पाहूयात, खाजगी मक्तेदारी आणि सार्वजनिक मक्तेदारी. हेही त्या मक्तेदारीच्या प्रकारांमधले 2 प्रकार आहेत, त्यामुळे यांचाही अभ्यास तुम्हाला अंतर्गत मूल्यमापनासाठी करायचा आहे. यानंतर उरलेले 2 मुद्दे तुम्हाला एक्स्ट्रा लिहायचे. काय लिहाल? स्वरूप आणि उदाहरण लिहा. हा फरक या ठिकाणी कंप्लीट होऊन जाईल. हा एक महत्त्वाचा फरक होता मित्रांनो. यानंतर जाऊयात आपल्या नेक्स्ट दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या प्रश्नामध्ये कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे? 4 मार्काचा प्रश्न आहे. 4 मार्कासाठी प्रश्न कसा सोडवायचा हेही समजून घेऊया आणि प्रश्न पाहूया. प्रश्न आहे पहिला, मक्तेदारीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. असा जर प्रश्न विचारला तर प्रथम तुम्हाला मक्तेदारीची व्याख्या लिहायची आहे. व्याख्या लिहा. त्याच्यासाठी मार्क नसेल, पण व्याख्या लिहून वैशिष्ट्ये स्पष्ट केली तर इम्प्रेशन चांगलं पडतं. म्हणून व्याख्या लिहायची. कोणत्याही घटकाच्या संदर्भात माहिती विचारली असेल तर त्याचा थोडी माहिती लिहायची. नंतर वैशिष्ट्य विचारलेत म्हणून वैशिष्ट्यांचे मुद्दे स्पष्ट करायचे. बोर्डाने ह्या वर्षापासून सांगितलंय की 4 मुद्द्यांना 4 मार्क द्या, कारण वैशिष्ट्य खूप सगळे असतील तर किती वैशिष्ट्ये आणि किती मार्क आतापर्यंत हे स्पष्ट केले जात नव्हतं. पण ह्या वर्षीच्या नवीन सिलेबस पासून 4 मुद्द्यांना 4 मार्क अशा पद्धतीचं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन दिलं जातं. म्हणून 4 मुद्द्यांचं स्पष्टीकरण करा आणि उरलेले जे वैशिष्ट्ये आहेत तसेच असा शब्द लिहून ते वैशिष्ट्य लिहा. ऑलरेडी आपण हा प्रश्न कसा सोडवायचा याचा स्वाध्यायांमध्ये अभ्यास केलेला आहे. ते व्हिडिओ देखील एकदा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे उत्तरं कशी लिहायची हे देखील तुम्हाला समजेल. या ठिकाणी 4 गुण तुम्हाला मिळतील. नेक्स्ट पाहूया कुठला प्रश्न करायचा आपल्याला ह्या प्रकरणामध्ये. नेक्स्ट प्रश्न आहे, पूर्ण स्पर्धेतील किंमत निश्चिती स्पष्ट करा. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, किंमत निश्चिती स्पष्ट करण्याच्या संदर्भात. मग ही किंमत निश्चिती कशी होते याच्या संदर्भामध्ये तुम्हाला थोडंसं स्पष्टीकरण आधी आहे, ते स्पष्टीकरण करावं लागेल. नंतर आकृती आणि तक्ता काढून पुन्हा एकदा स्पष्टीकरण करायचे किंमत निश्चितीचा. त्यासाठी 4 गुण मिळणार आहे. हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये येणं अपेक्षित आहे. नंतर पाहूयात पुढचा क्वेश्चन आहे, प्रश्न क्रमांक 3, अल्पाधिकाराची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. सेम बाजारांच्या प्रकारांच्या वैशिष्ट्यांवरती आधारित असलेले प्रश्न आहेत. सुरुवातीला अल्पाधिकाराची व्याख्या लिहा. व्याख्या लिहून झाल्यानंतर वैशिष्ट्ये स्पष्ट करायला घ्या. वैशिष्ट्यांचे कोणतेही 4 मुद्दे स्पष्ट करा. पण 4च करू नका, माझ्या मते 1, 2 एक्स्ट्रा 5, 6 केले तरी काही हरकत नाही. 6 मुद्द्यांचं स्पष्टीकरण करायचं आणि उरलेले मुद्दे त्या ठिकाणी लिहायचे. अशा पद्धतीने 4 मार्क तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मक्तेदारी युक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. हा देखील तुम्हाला करावा लागेल. त्याची व्याख्या लिहा आणि वैशिष्ट्यांचेच मुद्दे आहेत म्हणून 4 मुद्दे स्पष्ट करणं, कमीत कमी 4 मुद्दे करणं गरजेचं आहे आणि उरलेले मुद्दे तसेच लिहायचे आहेत. चला, हाही प्रश्न झाला. नंतर जाऊया आपल्या शेवटच्या प्रश्नाकडे मित्रांनो. शेवटचा प्रश्न पाहून घ्या. शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. सविस्तर उत्तराचा 8 मार्काचा प्रश्न आहे. 8 मार्काच्या प्रश्नामध्ये ह्या प्रकरणात कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा मित्रांनो? यामध्ये एकच प्रश्न मी ह्या ठिकाणी विचार घेतलाय, पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला करायचा आहे. सुरुवात कशी करा, पूर्ण स्पर्धेच्या व्याख्या लिहून आणि थोडंसं पूर्ण स्पर्धेच्या संदर्भातले स्पष्टीकरण करून आणि नंतर मग वैशिष्ट्यांचं आपण स्पष्टीकरणाला घेणार आहोत. 8 मार्काचा प्रश्न असल्याने वैशिष्ट्ये आपल्याला स्पष्ट करायचे. मी इथं 2 प्रश्न एकत्र केलेला आहे. व्याख्या जर आपण प्रश्न असा विचारला की पूर्ण स्पर्धा म्हणजे काय, तर त्यासाठी 2 गुण असतील आणि वैशिष्ट्यांसाठी 6 गुण असतील. फक्त प्रश्न विचारला पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, तर व्याख्या लिहायचीच आहे, पण वैशिष्ट्यांना गुण दिले जातील, व्याख्याला गुण दिले जाणार नाहीत. 8 मार्कामध्ये प्रश्न आला की त्याचं गुणांचं डिस्ट्रीब्युशन प्रत्येक वेळी बदलतं. त्यामुळे समजून घ्या प्रश्न कसे विचारलेले आहेत, त्याच्यानुसार उत्तरं लिहिता आली पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो बाजाराचे प्रकार ह्या प्रकरणाच्या संदर्भातील हे महत्त्वाचे प्रश्न होते. एवढे प्रश्न जर तुमचे पाठ असतील तर ह्या प्रकरणावरती विचारलेल्या 80 ते 90% प्रश्नांची उत्तरं तुम्ही इझी लिहू शकाल. म्हणून हे प्रश्न इम्पॉर्टंट आहे. अजूनही याच्यामध्ये काही इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही म्हणाल तर कोणते प्रश्न येईल, तर ते प्रश्न खूप जास्त 80-90च्या वरती मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर फक्त 50, 60, 70 पर्यंत मार्क मिळवायचे असेल तर हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत, यांचा अभ्यास करून जा. इतरही प्रश्नांच्या संदर्भात राहिलेला अभ्यास आपण करणारच आहोत. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रकरणांच्या संदर्भातील असेच महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत नमस्कार.